सो एका शांत अशा निवांत ठिकाणी पोचलो आहे मी. माझे सगळे मित्र आहेत ना ते हा जो डोंगर दिसतो असा स्लोप आला आहे त्या पलीकडे तिकडे बसलेत. ती लोक आराम करतात आणि मी हे जे धरण आहे ॲक्च्युली, आणि या धरणाची जी अशी कडा आहे सगळी ती डोंगर रांग दिसते ना त्याच्या बाजूने कडेकडेने माउंटन ट्रेलिंग करत मी इकडे येऊन पोचलो आहे. लय भारी वाटतंय.